कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या दैवज्ञ ब्राह्मण महिला संघा वतीन श्रीकृष्ण जन्माष्टमी कार्यक्रम साजरो. कारवारच्या दैवज्ञ भवनात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तान शुक्रवार 15 ऑगस्ट 2025 दिसा दैवज्ञ ब्राह्मण महिला संघा वतीन श्रीकृष्ण जन्माष्टमी कार्यक्रम आयोजित केलो. या वेळार 8 महिने ते 5 वर्ष वयोगटाच्या पोरांसाठी राधाकृष्ण वेशभूषेचो फॅन्सी ड्रेस कार्यक्रम आयोजित केलो. तेतूंत सुमार 30 ते 35 ल्हान पोरांनी भाग घेतिलो. तशेंच दहीहंडी कार्यक्रम सुव्यवस्थित रितीन करून पार पडिल्ल्यान या बाल राधाकृष्ण वेशभूषाधारी स्पर्धकाल्या चेहऱ्याचेर खूप आनंद जाल्लो दिसून येतालो. भाग घेतिल्ल्या वेशभूषा स्पर्धकाक सौ आणि श्री दिव्या दीपक रेवणकर फोटोग्राफर हेमचे तर्फेन बक्षिसाचे आयोजन केले अशे दैवज्ञ ब्राह्मण महिला संघाची अध्यक्षा सौ आनंदी उल्हास रायकर हेमी माध्यमाक कळयला. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. एकोणऐंशाव्या स्वातंत्र्योत्सवा निमित्तान विशेष साधना केलेल्या विद्यार्थ्यांक जिल्हा प्रशासन आणि संबंधित ग्रामपंचायती वतीन सत्कार. कारवार 19व्या स्वातंत्र्योत्सवा निमित्तान जिल्हा केंद्र कारवारात पोलीस परेड मैदानाचेर जाल्ल्या कार्यक्रमात अत्यंत साधना केलेल्या विद्यार्थ्यांक आणि वेगवेगळ्या रितीन साधना केल्ल्याक जिल्हा प्रशासनातर्फे सन्मान करून तेमगेली स्फूर्ती वाडयली. तितूंतले सदाशिवगड बिडतुळबाग निवासी आदित्य अजित नाईक हेमका 2024-2025 सालाच्या SSLC परीक्षेत
725 पैकी 725 गुण घेऊन 60 वर्षांच्या सुरू झालेल्या या बोर्ड परीक्षेत पहिल्याच खेपे राज्यात पहिले येऊन जिल्ह्याचेच न्ही तर राज्याचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल हो सन्मान केलो. तसेच चित्ताकुला ग्रामपंचायती वतीन या 19व्या स्वातंत्र्योत्सवा निमित्तान तेमका सन्मान केलो. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. खबर सांगता हरीश नाईक. यल्लापूर भीषण अपघातात 3 जणाले जाग्यारच मरण. कारवार. यल्लापूर तालुक्यातल्या हिट्टीन बैल लागी बल्लारी कारवार राष्ट्रीय महामार्गाचेर शुक्रार रात्री भीषण अपघात जालो. KSRTC बस आणि लॉरी हांचे भितर धडक जावन 3 जणाले जाग्यारच मरण जाले. आंबेवाडींतल्यान मंगळूर कडेन वयची प्रवासी बस हुबळीच्यान येल्लापूर दिशेन येत आसतना महामार्गार केरळ नोंदणीची एक लॉरी पार्किंग लायन नासतना थांबून दवरिल्ली आणि त्याच वेळार मुसळधार पावसात वेगान आयिल्ली KSRTC बस या लॉरीक धडक दिली. अपघात इतले भीषण आशिल्ले की एक चली एक बायल आणि एक पुरुषाले जाग्यारच मरण जाले. या अपघातात 7 जण गंभीर जखमी झाले असून त्यापैकी 5 जणांक हुबळीच्या किम्स आस्पत्रेत दाखल केला. बाकी जखमीक येल्लापूर सरकारी आस्पत्रेत उपचार सुरू असतात. मरण जाल्ल्या भितर 2 जण बागलकोट जिल्ह्यातले म्हण ओळख पटली. एक पुरुषालो अद्याप ओळख पटूना. मृतदेह येल्लापूर हांच्या सरकारी आस्पत्रेच्या शवागृहात दवरिल्लो असून नातेवाईकाली प्रतीक्षा सुरू असा. प्राथमिक माहितीनुसार बहुतेक प्रवासी धर्मस्थळ यात्रेसाठी वयताले म्हण माहिती मेळ्ळा. या अपघात प्रकरणी येल्लापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस फुल तपास करते असतात. रॉक गार्डना लागीं मेळ्ळो हरणाचो मृतदेह. कारवार. कारवार शहराच्या टॅगोर समुद्र किनाऱ्याच्या बाजून आशिल्ल्या रॉक गार्डना लागीं एक हरणाचो मृतदेह मेळ्ळो. सांजेर समुद्र किनाऱ्याचेर फिरच्याक आयिल्ल्या नागरिकांक समुद्र किनाऱ्या लागीं हरणाचो मृतदेह दिसताच आश्चर्य वाटले. नंतर या नागरिकान वन विभागाक खबर दिली. वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळार येऊन पळवणी केली आणि हरणाचो मृतदेह रस्त्यापर्यंत हाडलो. नंतर शवविच्छेदनासाठी धाड दिलो. हांच्या भूदेवी डोंगर किंवा लेडीज बीच खिंचान आयिल्ल्या हरणान समुद्राच्या उदकात उडी मारून उरतली. नंतर समुद्राच्या पळात सापडून हरणाले मरण जाले उरतले असो वन विभागाच्या अधिकाऱ्यान अंदाज व्यक्त केला. साधारण 6 वर्षांपेक्षा जास्त वर्षाचे या हरिण असून गुरुवार रात्रीन या हरणाले मरण जाले उरतले असो अंदाज वन विभागाच्या अधिकाऱ्यान व्यक्त केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.